Please mark your present, everyone. Okay, so let's start. Our lesson number 17, that is effects of light, म्हणजे प्रकाशाचे होणारे परिणाम. See, here is something to recall. When sunrays pass through a glass prism, what are the colors in the band of the light seen on the other side of the prism? बघा, जेव्हा सूर्याची किरणे काचेच्या एका प्रिझम मधून म्हणजे लोलकातून जातात, तेव्हा त्या प्रिझमच्या दुसऱ्या बाजूकडून कोणकोणत्या रंगाचा पट्टा दिसतो? सांगा. Rainbow color, all the 7 colors that are present in the rainbow, right? इंद्रधनुष्याचे रंग दिसतात आपल्याला. You have learned that light is composed of several colors. आपण काय शिकलेलो आहोत की 6th स्टँडर्ड मध्येच आपण शिकलेलो आहोत की प्रकाश हा सगळे रंग एकत्र येऊन तयार झाला आहे. You must have also seen the dust particle in a beam of sunlight entering the house through a small window. तुम्ही पाहिलं असेल की सॉरी घराच्या खिडकीतून दुपारी उन्हाचा जेव्हा झरोका येतो तेव्हा त्याच्यातून आपल्याला छोटे छोटे स्मॉल स्मॉल पार्टिकल्स पाहायला मिळतात. दे आर स्कॅटरिंग, ट्रॅव्हल करताना दिसतात, स्कॅटर होताना दिसतात. येस, पाहिलंय का कधी असं खिडकीतून किंवा घराचं जर वरती रूफला काही थोडंसं ओपन असेल तर त्यातून एक प्रकाशाचा एक झरोका येतो आणि त्यामधून धुळीचे कण उडताना इकडे तिकडे आपल्याला पाहायला मिळतात. We switch on the headlamps of a car when we drive through a thick fog. You might have seen the beams of those lamps. What do we rapidly see? When we see a beam of light, we see tiny dust particles floating in a beam. That is why we are able to see the beam of light. We see a variety of shades of color in the early morning and evening sky. In the photographs taken from space by satellites, the earth appears to be bluish. What is the cause of all these effects? बघा, त्यानंतर जेव्हा आपण दाट धुक्यातून गाडी चालवत असतो तेव्हा गाडीचे जे हेडलाइट्स आहेत ते आपण लावतो. ओके, आणि ते लावल्यावर आपल्याला प्रकाशाचा झोत दिसतो. तेव्हा आपण त्या झोतात पाहू शकतो की छोटे छोटे धुळीकण आपल्याला त्यामध्ये हलताना दिसतात, तरंगताना दिसतात. ओके, आणि ते धुळीकण आहेत म्हणूनच आपल्याला या मार्गात प्रकाश आहे हे समजतं. ओके, बघा, त्याचप्रमाणे सकाळी आणि संध्याकाळी आपण जेव्हा आकाशात पाहतो तेव्हा सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी सूर्य मावळताना आपल्याला वेगवेगळ्या रंगछटा पाहायला मिळतात, राईट? आणि सॅटेलाइट्सद्वारे जेव्हा अर्थचे इमेजेस घेतले गेले, पृथ्वीचे चित्र घेतली गेली, छायाचित्र यू कॅन से, इमेजेस घेतले गेले, फोटोग्राफ्स काढले गेले, तेव्हा आपल्याला त्या फोटोग्राफ्स मध्ये आपली पृथ्वी ब्लूइश म्हणजे निळसर रंगाची आहे असं दिसतं. ओके, what is the main cause of all this effect? कशाचा परिणाम आहे हा सगळा? सांगा. What is the main cause behind that? Yes, light. Yes, prakash, light. Scattering of light. All the experiment using laser rays should be done under the supervision of the teacher. ओके, आता इथे आपल्याला एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे आणि असं सांगितलं आहे की लेझर किरणांचा वापर करायचे जे काही एक्सपेरिमेंट आहेत, जे काही प्रयोग आहेत ते तुम्ही शिक्षकांच्या ऑब्झर्वेशन खाली
करा. वाय इज दिस सो? का आपल्याला अशी वॉर्निंग दिली असेल इथे? हु विल टेल मी? How lasers are harmful to us? Yes, Deepika? Laser should harm to our eyes. Yes. It is very harmful for us. It may cause cancerous. It may cause cancer because it promotes the growth of the cancerous cell. Okay. So this experiment includes the apparatus like glass beaker, diode laser, that is laser pointer, water, milk or milk powder, spoon and dropper etc. काय काय हवंय आपल्याला? एक ग्लासचं बीकर म्हणजे काचेचं चंचुपात्र, डायोड लेझर, लेझर पॉइंटर, पाणी, दूध किंवा दुधाची पावडर आणि ड्रॉपर आणि स्पून एक चमचा. ओके, सो व्हॉट इज द प्रोसिजर फॉर दिस? टेक क्लीन वॉटर इन अ ग्लास बीकर. काचेच्या चंचुपात्रामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पास अ बीम ऑफ लेझर रेज थ्रू इट. चेक वेदर द बीम इज सीन इन द वॉटर. आता आपल्याकडे जो लेझर पॉइंटर आहे त्याचा जो रे आहे, जे किरण आहे ते पाण्यात सोडायचं आहे. पाण्यात त्याचा बीम दिसतो का, प्रकाश झोत दिसतो का ते पाहायचं आहे. नाव यूज द ड्रॉपर टू ऍड अ फ्यू ड्रॉप्स ऑफ मिल्क टू द वॉटर अँड स्टर. आता ड्रॉपरने दुधाचे काही थेंब पाण्यात टाकायचे आहेत आणि ते ढवळायचं आहे मिक्सचर. द वॉटर विल बी सीन टू हॅव बिकम स्लाइटली टर्बिड. आता दुधात पाण्यात दूध टाकलं म्हणजे त्याची टर्बिडिटी वाढेल, पाणी कडूळ होईल. ओके, नाव पास द लेझर बीम इंटू इट अगेन. लाईट बीम विल शो द एक्झिस्टन्स ऑफ लाईट रेज. आता परत तुम्ही जेव्हा लेझरचं रे त्यामध्ये सोडाल, तुम्हाला प्रकाश झोत आहे तो प्रकाश किरणांचं अस्तित्व दाखवेल. असं का झालं सांगा? पहिल्या पहिल्या कंडिशन मध्ये जेव्हा फक्त पाणी होतं तेव्हा आपल्याला लेझर रे क्लिअर दिसला नाही. पण सेकंड कंडिशन मध्ये आपण त्याला गढूळ करतोय तरी सुद्धा तो आपल्याला स्पष्ट दिसतोय. का? बिकॉज ऑफ द मॉलिक्युल्स. हाऊ दे आर हेल्पिंग इन डिफाइनिंग द पाथ ऑफ दॅट रे. कसे मदत करतात ते मॉलिक्युल त्या लेझर पॉइंटरच्या मार्गाला, प्रकाशाच्या मार्गाला दाखवण्यासाठी नेहमी अशा प्रकारच्या सूक्ष्म कणांची गरज असते. ओके, द मॉलिक्युल्स आर ऑलवेज रिक्वायर्ड टू सी अ पाथ ऑफ लाईट. लेट्स सी. A light beam is not seen in plain water, but is clearly seen in slightly turbid water. साधं पाणी आपण जेव्हा घेतलं तेव्हा त्यामध्ये आपल्याला प्रकाशाचा झोत दिसला नाही. पण थोडं गढूळ पाणी जेव्हा झालं, जेव्हा आपण दुधाचे थेंब टाकले तेव्हा आपल्याला प्रकाश झोत स्पष्टपणे दिसला. The light rays hit the tiny particle of milk and get scattered. का दिसला? कारण पाण्यात तरंगणारे दुधाचे जे छोटे छोटे पार्टिकल होते, सूक्ष्म कण होते, त्यावर प्रकाश किरणे आदळली अँड दे स्कॅटर्ड. ती इकडे तिकडे विखुरली. इफ दिस स्कॅटर्ड रेज एंटर अवर आईज वी परसीव्ह लाईट. आपल्याला माहिती आहे, आपल्याला तुम्ही 6th स्टँडर्ड मध्ये शिकला आहात, आपल्याला कोणतीही वस्तू का दिसते? कारण त्या गोष्टीवर कोणत्याही प्रकारचा जो सोर्स आहे, प्रकाशाचा जो स्रोत आहे त्याची लाईट पडते आणि नंतर त्यामधून निघणारे रेज आपल्या डोळ्यात गेल्यामुळे आपल्याला ती वस्तू दिसते. हे तुम्ही 6th स्टँडर्ड मध्ये शिकला आहात. एम आय राईट? येस ऑर नो? येस. मग त्याच प्रकारे या गढूळ पाण्यात काय झालं? या गढूळ पाण्यात दुधाचे जे छोटे छोटे मॉलिक्युल इकडे तिकडे स्कॅटर झाले होते ना, विखुरले गेले होते, त्यांच्यावर लाईट पडली. कशातून पडली ती लाईट? व्हॉट इज द सोर्स ऑफ लाईट इन दिस केस? प्रकाशाचा स्रोत कोणता आहे या केसमध्ये? या एक्सपेरिमेंट मध्ये कोणता सोर्स वापरला आपण? सांगा. नो, दॅट इज अ मीडियम.
Source of light, I'm asking Deepika, what is not any point of view. It is not a source of water. Sorry, source of light. प्रकाश कशातून मिळतोय या केसमध्ये सांगा. लेझर बीम. व्हेरी गुड अदिती. The source of light in this case is सोर्स ऑफ लाईट म्हणजे काय, ज्यामधून आपल्याला प्रकाश मिळतो. प्रकाशाचा स्रोत म्हणजे काय, ज्यामधून प्रकाश मिळतो. सो व्हॉट इज द नॅचरल सोर्स. नॅचरल सोर्स ऑफ लाईट कोणते आहेत सांगा मला. चला आपण 6th स्टँडर्डचं थोडं रिवाइज करूया. सांगा मला. सन. अजून अजून येस, काजवे, फायरफ्लाईज. Aditi, how water will be the source, beta? It's not going to be source. How it can be? पाणी आपल्याला प्रकाश देतं का? Moon is also not moon. Not moon. No moon. Because moon absorbs the light of sun. No need of. Sorry, I'm just explaining. चंद्र सूर्याचा प्रकाश शोषून घेतो आणि ते आपल्याकडे रिफ्लेक्ट होतं. येस, मून इज नॉन ल्युमिनस. Yes, stars. Good, Mahika. Stars. Stars have their own light. Moon doesn't have its own light. Okay. So the new luminous and non-luminous substances you got ना? Yes. मग या केस मध्ये the laser beam. The laser beam is always the source of light in this case. Okay. Now, instead of using mix salt, sugar and detergent powder in separate beaker of water and observe whether a laser beam is seen in them. ओके. आता आपण ही ऍक्टिव्हिटी वेगवेगळ्या गोष्टींसोबत करू शकतो. दुधाऐवजी आपण मीठ, साखर आणि डिटर्जंट पावडर वापरू शकतो आणि वेगवेगळ्या बीकर मध्ये आपण लेझरचा बीम टाकून त्या गोष्टीचं निरीक्षण करू शकतो. यू कॅन डू दिस इन युअर लॅबोरेटरी. ओके. Your schools are open, right? They are taking your activities like this or not? Schools are started, na? School is not started, Deepika, or they are not taking the activities? Started, but they are not taking the activities. Yes, this is the problem of our system. We get to आपल्याला कधी लॅब पाहायला मिळते? When we went to the 10th standard. In that case also, when we have our prelim practicals, then only they show us the laboratory. Till 7, 6, 8, they didn't show us what is a laboratory. Okay, so let it be. So our next activity is see. When the sun rises, our surrounding appear. No, this is yes. Again, here is the activity. Okay, sorry. When the sun rises, our surroundings appear illuminated. The entire sky appears bright. This happens because of the dust and other tiny particles in the air. बघा, जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा आपल्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरात प्रकाश पसरतो. म्हणजे आपल्या आजूबाजूचा सगळा परिसर प्रकाशित होतो. राईट. आणि आकाशात तर सगळाच भाग असतो तो पूर्णपणे प्रकाशित दिसतो. सगळीकडे उजेड दिसतो. सर्वच भाग हा उजळलेला दिसतो. ओके. हे कशामुळे होतं? Because due to the small molecules and dust particles that are present in the air. कशामुळे होतं? हवेमध्ये असणारे छोटे छोटे धुळीकण आणि सूक्ष्म कण यांच्यामुळे होतं. See, this is a scattering of sunlight by the tiny particle of the various constituent of air. हे कशामुळे होतं? सूर्याचे जे किरण आहेत, ओके, सूर्याचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशाचा हवेतील जे विविध घटक आहेत, म्हणजे जे स्मॉल स्मॉल पार्टिकल्स आहेत, डस्ट पार्टिकल आहेत, धुळीचे कण आहेत, हे काय करतात? स्कॅटर करतात. म्हणजे त्यांच्या प्रत्येक पार्टिकलवर जेव्हा प्रकाश पडतो तेव्हा तो इकडे तिकडे विखुरला जातो आणि म्हणून आपला संपूर्ण परिसर आपल्याला
एनलाइटेड म्हणजे इल्युमिनेटेड म्हणजे प्रकाशित दिसतो. Had there been no atmosphere on Earth, the sky would have appeared dark during the day, and of course, the sun would be directly seen. This has been verified by observations from the rockets and satellites which go out of the Earth's atmosphere. बघा, जर पृथ्वीवर ॲटमॉस्फिअरच नसतं, वातावरणच नसतं, तर दिवसा सुद्धा आपल्याला आकाश काळं दिसलं असतं आणि सूर्य डायरेक्टली दिसला असता आपल्याला. हे कशामुळे आता हे आपण स्वतः सांगतोय का, बुकमध्ये लिहिलेलं आहे म्हणून आपण बोलायचं का? नाही. तर जे सॅटेलाइट्स आणि रॉकेट्स म्हणजे अग्निबाण आणि उपग्रह जे आकाशात सोडले गेले, त्यांनी जे निरीक्षण, कारण तिथे ॲटमॉस्फिअर नाहीये, ॲटमॉस्फिअर फक्त आपल्या पृथ्वीवर आहे, बरोबर, वातावरण फक्त आपल्या पृथ्वीवर आहे. पृथ्वीपासून जसं तुम्ही थोड्या वर जाल तिथे नंतर ॲटमॉस्फिअर नाहीये, म्हणूनच आपल्याला ऑक्सिजन मास्क पुरवले जातात फ्लाइट्स मध्ये, बरोबर. येस. हा, मग असं असतं, तर आपल्याला आकाश दिवसा सुद्धा काळं दिसलं असतं आणि सूर्य डायरेक्टली दिसला असता. हे कशावरून आपण सांगू शकतो? भारताने किंवा वेगवेगळ्या देशांनी जे रॉकेट्स आणि सॅटेलाइट्स म्हणजे जे अग्निबाण आणि उपग्रह आकाशात सोडले, त्यांनी हे ऑब्झर्वेशन केलंय. कारण ते जिथे आहेत त्यांना वातावरण मिळत नाही, पृथ्वीवर असणारा ऍटमॉस्फिअर मिळत नाही, त्यामुळे त्यांना दिवसा सुद्धा आकाश काळं दिसतंय आणि सूर्य डायरेक्टली दिसतोय, क्लिअर दिसतोय, थेट दिसतोय. ओके. Here's again one activity. Apparatus: a table lamp with a 60 or 100-volt milky bulb. LED will not do. Thick black paper, sticking tape, a packing needle, 100 or 200 ml glass beaker, milk or milk powder, dropper, spoon, etc. आपल्याला काय काय हवंय याच्यासाठी? मिल्की बल्ब म्हणजे एलईडी बल्ब नाही, मिल्की दुधी बल्ब म्हणतो त्याला, तो हवाय, ज्याची कपॅसिटी 60 किंवा 100 वोल्ट असेल. एक टेबल लॅम्प पाहिजे, जाड आणि काळा रंगाचा कागद, स्टिकिंग टेप. ओके. आणि बीकर हवाय 100 or 200 मिलीलिटरचा, दूध किंवा दूध पावडर, अँड ड्रॉपर, स्पून, चमचा. आणि पॅकिंग निडल म्हणजे मोठी जी दाभण म्हणतो ना आपण, एकदम मोठी सुई ती. ओके. स्कॅटरिंग ऑफ लाईटचा एक्सपेरिमेंट करतोय आपण. कव्हर द माउथ ऑफ लॅम्प शेड प्रॉपरली विथ ब्लॅक पेपर. आपला जो लॅम्प आहे, टेबल लॅम्प, त्याचं तोंड काळ्या कागदाने आणि काळ्या कागदाने पूर्णपणे बंद करून टाकायचं आहे, युजिंग अ स्टिकिंग टेप. आपली चिकटपट्टी वापरायची आणि त्याच्याने ते पूर्ण बंद करून टाकायचं. Prick a hole of 1 to 2 millimeter diameter in the center of paper with the help of the packing needle. आणि जी दाभण आहे तिचा वापर करून त्याच्या मधोमध 1 ते 2 मिलीमीटरचा एक 1 ते 2 मिलीमीटर डायमीटर असणारा एक होल पाडायचा आहे, छिद्र पाडायचं आहे. टेक क्लिअर वॉटर इन द बीकर. आता आपण जे बीकर घेतलेलं 100 or 200 मिलीलिटरचं, त्याच्यामध्ये क्लिअर वॉटर घ्यायचं आहे, स्वच्छ आणि साफ असं पाणी घ्यायचं आहे. लाईट द बल्ब अँड प्लेस द बीकर इन कॉन्टॅक्ट विथ द होल. जो लॅम्प मध्ये बल्ब आहे त्याला चालू करून आपलं जे छिद्र आहे, जे होल आहे, त्याला कॉन्टॅक्ट येईल असं, म्हणजे त्याला खेटून राहील असं आपलं बीकर ठेवायचं आहे. ऑब्झर्व फ्रॉम द फ्रंट अँड ॲट अन अँगल ऑफ 90 डिग्री. आता समोरून पहा आणि 90 डिग्रीच्या कोनातून पण पहा. इथे बघा तुम्हाला लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत, डॉटेड लाईन्स, एक सरळ आहे आणि एक 90 डिग्रीचे. नाव ॲड 2-3 ड्रॉप्स ऑफ मिल्क टू दी वॉटर अँड स्टर. ऑब्झर्व अगेन. आता त्यामध्ये ड्रॉपरने दुधाचे 2 ते 3 ड्रॉप्स टाकायचे आहेत, मिक्स करायचं आहे आणि पुन्हा ऑब्झर्वेशन करायचं आहे. A few more drops of milk may have to be added to make the water turbid. आता या पाण्याला टर्बिडिटी येण्यासाठी, गढूळपणा आणण्यासाठी आपण दुधाचे आणखी काही थेंब घालावे लागले तर टाकायचे आहेत. अ ब्ल्यू टिंज इज सीन व्हेन ऑब्झर्व अलॉंग द 90 डिग्री अँगल. जेव्हा तुम्ही 90 डिग्रीच्या कोनातून पाहाल, इथे जी लाईन दिसते, दिस वन 90 डिग्री, ओके, ही आहे ती 90 डिग्रीची लाईन आहे. सॉरी,
Okay. When we see in from the angle of 90 degree, आपल्याला निळसर रंग दिसेल पाण्याचा. Okay. This is a scattered blue light. हा निळा रंग आपल्याला का दिसतोय? प्रकाशाच्या लाईटच्या स्कॅटरिंगमुळे, प्रकाशाच्या विकरणामुळे आपल्याला हा ब्ल्यू कलर दिसतोय. A red yellow light is seen from the front and the whole appear reddish. तर तुम्ही जो ही स्ट्रेट लाईन पाहता लॅम्प मधून, ओके, तिथून जर पाहिलं तर बीकर मध्ये तुम्हाला रेड येल्लो कलर दिसेल आणि जे होल आहे तो तुम्हाला रेडिश दिसेल. ओके. वाय दिस वे असं का झालं असेल सांगा? एनीवन नोज? Okay, here we have the explanation for this. If few more drops of milk are added, the reddish color seen from the front becomes an intense red. However, if many more drops are added, the reddish color is not seen. Why is this so? बघा, दुधाचे जास्त थेंब टाकले तर समोरून दिसणारा जो रेडिश कलर आहे, जो तांबूस रंग आहे, तो अधिक डार्क होतो, अधिक इंटेन्स होतो. बट थेंब जर एकदमच जास्त झाले तर हा रेडिश कलर आपल्याला दिसतच नाही. असं का होतं? Sunlight is scattered by the molecule of gases like nitrogen, oxygen in the atmosphere. आपल्या वातावरणामध्ये हवा आहे, हवेमध्ये वेगवेगळे गॅसेस आहेत. एअर इज अ मिक्सचर ऑफ व्हेरियस गॅसेस दॅट वी नो, राईट? मग आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये असणारे नायट्रोजन, ऑक्सिजन यांसारखे जे गॅसेस आहेत त्यांच्या मॉलिक्युलमुळे, त्यांच्या रेणूंमुळे आपला जो सूर्यप्रकाश आहे तो स्कॅटर होतो. ओके, त्याचं विकिरण होतं. The blue color in the sunlight is scattered the most and therefore the sky appears blue. जो ब्ल्यू कलर असतो, आपला प्रकाश हा 7 रंगांनी बनलेला आहे, हे तुम्ही मला सुरुवातीलाच सांगितलं, बरोबर? मग त्यामध्ये ब्ल्यू कलर आहे. मग हा जो ब्ल्यू कलर आहे तो खूप जास्त प्रमाणात स्कॅटर होतो, म्हणून आकाश निळं दिसतं. म्हणून आपल्याला 90 डिग्री मधून बीकर मधलं पाणी निळं दिसलं. क्लिअर? इथपर्यंत क्लिअर झालं? आता रेडिश कलर कसा दिसतो ते पाहूया. ओके. सनलाइट रिचेस अस थ्रू द लेअर ऑफ ऍटमॉस्फिअर. आपल्या ऍटमॉस्फिअरच्या लेअर सांगा मला, सांगा. द लेयर्स ऑफ ऍटमॉस्फिअर सांगा पटापट. This you have learned in your standard 5th, right? The layers. In 6th also you have the natural resources is also having. Yes, stratosphere, ozone, lithosphere and mesosphere. Okay. सो या सगळ्या लेयर्स मधून जाऊन सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत पोहोचत असतो, राईट? द सनलाइट रिचेस अस थ्रू दी लेयर ऑफ द ऍटमॉस्फिअर. ऍट सनसेट द लाईट रिचिंग अस ट्रॅव्हल्स अ ग्रेटर डिस्टन्स थ्रू द ऍटमॉस्फिअर. सूर्यास्ताच्या वेळी काय होतं, आपल्याला जो तांबूस रंग आहे, रेडिश येलोइश कलर आहे, हा आपल्याला संध्याकाळी सूर्य मावळतीच्या वेळी बघायला मिळतो आकाशात, बरोबर? Am I right for this? ओके, बघा मग. Sunlight reaches us through the layer of atmosphere. At sunset, the light reaching us travels a greater distance through the atmosphere. Due to the greater distance, there is more scattering of the blue color. As a result, the red-yellow light reaches us directly, and the sun appears red. The red light is scattered less than blue. बघा, सूर्यप्रकाश हा वेगवेगळ्या ऍटमॉस्फिअरच्या वेगवेगळ्या थरांकडून आपल्यापर्यंत पोहोचत असतो, बरोबर? मग जेव्हा सूर्यास्त होत असतो, सनसेट होत असतो, त्यावेळी ऍटमॉस्फिअरच्या या वेगवेगळ्या थरांमधून सूर्याचा प्रकाश खूप लांब अंतरावरून आपल्यापर्यंत पोहोचतो.
आणि या खूप लांबच्या अंतरामुळे काय होतं, सूर्यप्रकाशामधील जे निळ्या रंगाचा प्रकाश आहे जो, तो स्कॅटर होतो, तो जास्त स्कॅटर होतो आणि तो इकडे तिकडे विखुरला जातो. म्हणून तांबड्या पिवळ्या रंगाचा प्रकाश सरळ आपल्यापर्यंत येतो, तो इकडे तिकडे स्कॅटर होत नाही, तो सरळ आपल्यापर्यंत येतो आणि आपल्याला सूर्य त्यावेळी येल्लोइश रेडिश कलरचा म्हणजे तांबड्या रंगाचा दिसतो. ओके. आणि या तांबड्या रंगाच्या प्रकाशाचं जे स्कॅटरिंग आहे, जे विकरण आहे, ते निळ्या रंगापेक्षा कमी होतं. म्हणून निळा रंग सगळीकडे विखुरलेला दिसतो आणि तांबडा रंग सूर्याला दिसतो. गॉट इट? एव्हरीवन गॉट इट? क्लिअर दॅट ऍक्टिव्हिटी? फ्लिकरवाली ऍक्टिव्हिटी आता क्लिअर झाली का? आपल्याला दोन टाइप्सचे रंगछटा दिसल्या त्यामध्ये. दॅट इज क्लिअर टू यू? ओके, व्हेरी गुड. इट साउंड्स व्हेरी इंटरेस्टिंग, राईट? As I was not having this syllabus in my 7th standard, so I'm feeling it like interesting for me. Okay, again an activity. Okay, this also you know ना, what is shadow and how is shadow form? सांगा मला, मराठीत सांगितलं तरी चालेल. सावली, छाया. हा, सावली किंवा छाया कशामुळे पडते सांगा? छाया कशी निर्माण होते? How shadow is formed? Yes, Deepika? सूर्याचा प्रकाश एखाद्या वस्तूवर पडतो, पण तो त्या वस्तूतून आरपार होत नाही, म्हणून सावली पडते. Very good. Very nice. Anyone else? Why shadow forms? Yes, Deepika got it very right. Yes. जेव्हा कोणत्याही वस्तूमधून निघालेला प्रकाश दुसऱ्या वस्तूवर पडतोय, ओके, एखाद्या पडद्यावर पडतोय, पण तो त्या गोष्टीतून आरपार होत नाहीये, it is not transferring from that thing, then that thing forms a shadow of that of itself. तेव्हा ती वस्तू काय करते? स्वतःची छाया निर्माण करते. ओके. we can't say फक्त सूर्याचा प्रकाश, एनी सोर्स यू कॅन से. ओके, कोणताही प्रकारचा लाईट सोर्स तुम्ही बोलू शकता, फक्त सूर्याचाच प्रकाश नाही. ओके, सो दिस विल got more. Okay, so I think we should stop. Shall we go to the question answer? Yes. No, many questions are based on the rest part only. That we till whatever we have learned, that doesn't include any question in your exercise. Only one question is there. Okay, okay, let it be. We'll be doing with the lesson only. Let it be. See, the shadow obtained from a point source and extended source. एखादा पॉइंट सोर्स, ज्याला बिंदू स्त्रोत म्हटलं जातं, आणि एक्सटेंडेड सोर्स म्हणजे विस्तारित स्त्रोत, याच्यामुळे कोणकोणत्या प्रकारची शॅडो ऑब्टेन होते, कोणकोणत्या प्रकारची छाया मिळते ते बघूया. फॉर दिस एक्सपेरिमेंट वी विल बी रिक्वायरिंग द अपॅरेटस लाईक कॅन्डल और टॉर्च, मेणबत्ती किंवा बॅटरी, टॉर्च, कार्डबोर्ड पुठ्ठा, स्क्रीन, एखादा पडदा, स्मॉल बॉल, छोटा बॉल, बिग बॉल. Okay, who will read this activity? I'm exhausted now. Please read this for me. Yes, anyone? Okay, Deepika, start. Hello, ma'am. Yes. After one paragraph, please stop. I'm going to explain. Okay. Apparatus: candle or torch, cardboard, screen, small ball, big ball, etc. Take either a candle or torch as a light source in front of it. Set up a cardboard with a tiny hole, O, as shown in the figure. Now the light is seen to emerge from the hole on the cardboard. Such a light source is called point source.
Place a screen vertically at a distance of 1 meter beyond the cardboard. Hang the big ball between the screen and the cardboard. Observe the shadow AB of the ball. ओके. सो आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक पेटलेली मेणबत्ती घ्यायची आहे किंवा बॅटरी घ्यायची आहे आणि त्याच्या समोर आपल्याला या डायग्राम मध्ये जसं दाखवलंय त्याप्रमाणे एक छोटा होल असलेला, एक छोटा होल ज्याला ओ नाव द्यायचं आहे आपल्याला, एक छोटा होल असलेला पुठ्ठा घ्यायचा आहे. ओके. कार्डबोर्ड वी हॅव टू टेक. आणि तेव्हा आपल्याला काय दिसेल, आपली जी मेणबत्ती आहे किंवा जी बॅटरी आपण घेतली आहे तिच्यातून आलेला प्रकाश आपल्याला या छिद्रातून आलेला दिसेल, जे आपण होल पाडलाय ओ नावाचं कार्डबोर्डला त्याच्यातून आलेला दिसेल. ओके. या प्रकारच्या सोर्सला आपण पॉइंट सोर्स म्हणायचा आहे, बिंदू स्त्रोत म्हणायचा आहे. एक पॉइंट मधून आलेला आहे म्हणून पॉइंट सोर्स. ओके, बिंदू स्त्रोत. मग पुठ्ठ्यासमोर 1 मीटर अंतर लांब एक स्क्रीन उभी ठेवायची आहे, एक पडदा उभा ठेवायचा आहे. ओके. पडदा आणि आपला जो आपला पॉइंट सोर्स आहे ओ, त्याच्यामध्ये एक बॉल टांगायचा आहे. ओके. आणि आता ह्या बॉलची जी सावली पडलेली आहे या स्क्रीनवर, जिला ए बी नाव दिलं आहे, तिचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. ओके दीपिका, कंटिन्यू. येस दीपिका. Hello, ma'am. हा, कंटिन्यू. The rays OP and OQ starting from the point source just pass by the ball and fall on the points A and B on the screen respectively. However, since no rays reach the screen between the points A and B, that part remains unlit. This is the dark shadow or the umbra. ओके. आता आपण इथे आकृतीला पहा तुम्ही. बघा, आता आपल्या जो पॉइंट सोर्स आहे त्याच्यामधून कोणकोणते रेज निघालेले आहेत, ओ पी आणि ओ क्यू. गॉट इट. स्क्रीन सोर्स बघा, ओ ओ पी आणि ओ क्यू. येस. हे जे रेज आहे ते आपल्या बॉलला स्पर्श करून आपली जी स्क्रीन आहे, जो पडदा आहे, त्यावर ए आणि बी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बट ए आणि बी यांच्यामध्ये कोणताही रे आलेलं नाही, कोणतंही किरण आलेलं नाही, म्हणून तो भाग आपला काय राहतोय, अनलाइटेड, म्हणजे तिथे प्रकाश पडत नाही, अप्रकाशित राहतो. आणि ह्यालाच अंब्रा म्हणजे गडद छाया असं म्हणायचं आहे. ओके ना. येस. What happens if the cardboard with the pinhole is removed? Now we do not have a point source. This source is called an extended source. What is the nature of the shadow formed by an extended source? ओके. आता आपण एक्सटेंडेड सोर्सचा विचार करू, म्हणजे विस्तारित सोर्सचा विचार करू, विस्तारित स्रोताचा विचार करू. आपला जो सोर्स होता कार्डबोर्ड, जी मेणबत्ती होती तिच्या समोर आपण छिद्र असलेला पुठ्ठा ठेवलेला, होल असलेला पुठ्ठा ठेवलेला, तो काढला तर काय होईल, पॉइंट सोर्स राहणार नाही. बरोबर, पॉइंट सोर्स राहणार नाही, पण आपल्याला लाईट तर मिळेल. मग त्या सोर्सला डायरेक्टली आपल्याला एक्सटेंडेड सोर्स म्हणजे विस्तारित स्रोत असं म्हणायचं आहे. मग या एक्सटेंडेड सोर्स पासून जी शॅडो मिळेल ती कशी असेल पाहूया आपण. येस दीपिका. Hello, ma'am. येस. Due to the extended source, we see two parts in the shadow of the ball on the screen, one faint and one dark. The faint part BC is called the penumbra and the dark part AD is called the umbra. ओके. बघा, आपण जो एक्सटेंडेड सोर्स वापरला, जे विस्तारित स्रोत वापरला, त्याच्यामुळे आपल्या बॉलच्या 2 शॅडो पडलेल्या दिसत आहेत. ओके. एडी ही शॅडो डार्क आहे, गडद आहे, तिला अम्ब्रा म्हणायचं आहे. आणि बीसी ही शॅडो काय आहे, लाईट आहे, फिकट आहे, तिला पेनम्ब्रा म्हणजे उपछाया म्हणायचं आहे.
आणि एडी ही डार्क आहे, तिला अंब्रा म्हणजेच प्रछाया म्हणायचं आहे. सगळ्यांना समजतंय ना? एव्हरीवन इज गेटिंग दिस ऍक्टिव्हिटी राईट? Yes? Yes? Okay, please pay attention very clearly, and this is quite confusing. Not very, just little confusing. Yes, Deepika, continue. Let us see what happens in the following activity when the ball is bigger than the extended source. Keeping the distance between the extended source and the ball constant. Move the screen further and further away and observe the shadow. As the screen moves further, the umbra and the penumbra in the shadow of the ball are seen to become bigger and bigger. ओके, बघा मग आता आपण काय करायचं आहे या ऍक्टिव्हिटीमध्ये, आपला जो सोर्स आहे त्याच्यापेक्षा आपला जर बॉल मोठा असेल, आता मोठा बॉल पण आपण घ्यायला सांगितलेला आपल्याला apparatus मध्ये, तो घेतला तर काय होईल बघा. जो आपला what we can say एक्सटेंडेड सोर्स आहे, विस्तारित जो सोर्स आहे, विस्तारित स्त्रोत आहे आणि बॉल यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे, जे अंतर आहे ते आपण कायम ठेवलं, म्हणजे पहिल्या बॉल प्रमाणेच ठेवलं आणि फक्त स्क्रीन आहे, पडदा आहे, तो त्यांच्यापासून दूर दूर नेत गेलो आणि आपल्या बॉलच्या जे शॅडो पडले तिचं जर ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला असं आढळेल की पडदा जसा जसा दूर जातोय तसा तसा आपल्या मोठ्या चेंडूची प्रछाया म्हणजेच अंब्रा आणि पेनम्रा म्हणजेच उपछाया या दोन्ही मोठ्या मोठ्या झालेल्या दिसतील. इथे तुम्ही पाहू शकता की सोर्स आणि बॉल यांच्यामधलं डिस्टन्स सेम दिलंय, पण बीसी आणि एडी हा एक पडदा आहे आणि मागचा हा एक पडदा आहे, ते पुढे पुढे अंतर कसं नेलंय दाखवलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की जसं आपण जी स्क्रीन आहे, जेव्हा आपण स्क्रीन म्हणजे पडदा पुढे पुढे नेतोय तेव्हा त्या चेंडूची, त्या बॉलची जी शॅडो आहे ती मोठी मोठी होत गेलेली आहे. समजलं सगळ्यांना? येस? गॉट इट? ओके, आता लास्ट पॅरेग्राफ दीपिका प्लीज. Now replace the big ball with one that is smaller in size than the light source. Observe its shadow on the screen. We see the umbra and penumbra of the ball on it. Now without moving the light source and the ball, move the screen further and further away from the ball and observe its shadow. As the screen moves further, the umbra becomes smaller and smaller, and at a certain point it disappears. बघा, आता जो मोठा बॉल घेतलेला त्याऐवजी आपण आकाराने लहान असलेला बॉल घ्यायचा आहे, म्हणजे आपलं जे सोर्स आहे त्याच्यापेक्षा आकाराने लहान बॉल घ्यायचा आहे आणि त्या बॉलची शॅडो आपल्या स्क्रीनवर पडद्यावर कशी पडते त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. बॉलची पडणारी प्रछाया आणि उपछाया म्हणजे अंब्रा अँड पेनम्ब्रा हे काय दिसतील आपल्याला त्या स्क्रीनवर, त्या पडद्यावर दिसतील. ओके, आता आपण आपला जो सोर्स आहे, लाईट सोर्स आहे म्हणजे बॅटरी किंवा मेणबत्ती आणि बॉल हे हलवायचे नाही आणि पडदा चेंडू पासून दूर दूर न्यायचा आहे. आपली जी स्क्रीन आहे ती बॉल पासून दूर दूर न्यायची आहे आणि तेव्हा बॉलचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. आपण पडदा जसा जसा दूर नेतो तसं तसं आपल्या बॉलची जी अंब्रा आहे, प्रछाया आहे, ती लहान लहान होत जाते आणि एका विशिष्ट अंतरावर जेव्हा आपला पडदा आपण लांब नेतो तेव्हा ती आपल्याला दिसत नाही. इट बिकम्स invisible, disappear. Okay, it disappears after some time, after some distance. काही अंतरावरून ती नाहीशी होते. Got it? ही ऍक्टिव्हिटी कळाली? ओके, चला फक्त एकच पॉइंट आहे आता आपला एक्लिप्स, ते पण आपण पाहूया. ओके ना, जास्त होत नाहीये ना? Everyone is getting right? Okay. What is an eclipse? ग्रहण म्हणजे काय? The moon revolves about the earth and the earth along with the moon revolves around the sun. आपल्याला माहिती आहे की चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो
आणि चंद्रासोबत पृथ्वी सूर्याभोवती फिरते. Their orbits of revolution are all different. When the sun and the moon and the earth come in a straight line, an eclipse is said to have taken place. प्रत्येक वेळी त्यांचं जे ऑर्बिट आहे, जी भ्रमण कक्षा आहे, फिरण्याची जी कक्षा आहे ती वेगवेगळी असते. पण एखादा दिवस असा येतो ज्यावेळी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका स्ट्रेट लाईन मध्ये म्हणजे सरळ रेषेत येतात, तेव्हा ग्रहण लागले असं आपण म्हणतो. सो फर्स्ट इज सोलार इक्लिप्स म्हणजे सूर्यग्रहण. During its revolution, when the moon comes between the sun and the earth, a shadow of the moon is cast on the earth and the sun cannot be seen from the part in the shadow. बघा, जेव्हा फिरत असताना सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र येतो, तेव्हा चंद्राची सावली ही पृथ्वीवर पडते आणि त्यामुळे we cannot see the sun. ओके, त्यामुळे आपण सूर्याचा काही भाग पाहू शकत नाही. त्याला आपण दिस इज कॉल्ड अ सोलार एक्लिप्स. त्याला आपण सूर्यग्रहण असं म्हणतो. अ सोलार एक्लिप्स इज सीन ओनली ऑन द न्यू मून डे. आपल्याला सूर्यग्रहण हे न्यू मून डे म्हणजे अमावस्येलाच पाहायला मिळतं. द सोलार एक्लिप्स मे बी आयदर पार्शल ऑर टोटल. सूर्यग्रहण पार्शल असतं म्हणजे सूर्याच्या काही अंशाला ग्रहण लागतं किंवा पूर्ण सुद्धा असतं, टोटल सुद्धा असतं. समटाइम्स द सोलार डिस्क इज कम्प्लिटली कवर्ड बाय द मून. कधी कधी तर सोलार डिस्क म्हणजे सूर्यबिंब हे चंद्रामुळे पूर्णपणे झाकलेलं सुद्धा असतं. दिस इज द टोटल सोलार एक्लिप्स. त्याला टोटल सोलार एक्लिप्स म्हणजे खग्रास सूर्यग्रहण असं म्हणायचं आहे. When the solar disk is not covered fully by the moon, we have a partial solar eclipse. जेव्हा सूर्यबिंब हे चंद्रामुळे पूर्णपणे झाकलं जात नाही, तेव्हा त्याला आपण पार्शल सोलार एक्लिप्स म्हणजे खंडग्रास सूर्यग्रहण म्हणायचं आहे. फुल पूर्णपणे झाकलं जातं त्याला टोटल सोलार एक्लिप्स म्हणजे खग्रास सूर्यग्रहण. आणि जेव्हा पार्शली झाकलं जातं त्याला पार्शल सोलार एक्लिप्स म्हणजे खंडग्रास सूर्यग्रहण म्हणायचं आहे. During a solar eclipse, ultraviolet rays which are harmful to us reach the earth. बघा, सूर्यग्रहणाच्या वेळी जे अतिनील किरणे आहेत जी आपल्यासाठी हानिकारक आहेत ती पृथ्वीवर पोहोचत असतात. अ सोलार एक्लिप्स शुड नेव्हर बी वॉच विथ द नेकेड आईज. म्हणून सूर्यग्रहण हे उघड्या डोळ्यांनी पाहायचं नाही. अ स्पेशल टाइप ऑफ गॉगल्स शुड बी यूज फॉर दिस पर्पज. यासाठी काही विशिष्ट प्रकारचे चष्मे असतात काळ्या रंगाचे, ते वापरायचे आहेत. ओके, सूर्यग्रहण, सोलार एक्लिप्स समजलंय सगळ्यांना? येस, ओके. लुनार एक्लिप्स चंद्रग्रहण म्हणजे काय बघा. When the earth comes between the sun and the moon, a shadow of the earth is cast on the moon and a part of the moon is covered. This is called the lunar eclipse. कधी कधी काय होतं, चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये पृथ्वी येते. मग पृथ्वीची सावली आहे ती चंद्रावर पडते आणि चंद्राचा काही भाग झाकला जातो, त्यालाच आपण चंद्रग्रहण म्हणतो. A lunar eclipse is seen only on a full moonlight. चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेलाच दिसतं. If the whole moon comes in the shadow of the earth, it is a total lunar eclipse. जेव्हा पृथ्वीच्या सावलीमध्ये पूर्ण चंद्र येतो तेव्हा त्याला आपण टोटल लुनार एक्लिप्स म्हणजे खग्रास चंद्रग्रहण असं म्हणतो. When the shadow of the earth is cast only on a part of moon, it is a partial lunar eclipse. पण जेव्हा चंद्राचा फक्त काही थोड्याशा भागावर पृथ्वीची सावली पडते तेव्हा आपण त्याला पार्शल लुनार एक्लिप्स म्हणजे खंडग्रास चंद्रग्रहण म्हणतो. You can watch a lunar eclipse with naked eyes. A lunar eclipse can be seen over a period of few hours. चंद्रग्रहण आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो आणि हे काही तासच दिसू शकतं. Got it? इथे तुम्हाला दाखवलंय बघा डायग्राम्स मध्ये सूर्यग्रहण म्हणजेच तुमचं सोलार एक्लिप्स आणि ल्युनार एक्लिप्स कशा प्रकारे होतात. सी, ओके. For more information, refer to the lesson Sun, Moon and the Earth in the Geography textbook. मग तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जिओग्राफी टेक्स्टबुक मधलं सन, मून अँड अर्थ हे लेसन पाहू शकता. आता झिरो शॅडो डे
म्हणजे शून्य छाया दिन. बघा, द डे on which the sun reaches exactly overhead is called the zero shadow day. ज्या दिवशी सूर्य बरोबर आपल्या माथ्यावर येतो त्या दिवसाला झिरो शॅडो डे म्हणजे शून्य छाया दिन असं म्हणायचं आहे. ऑन दॅट डे ॲट नून शॅडोज कम्प्लिटली डिसअपियर. या दिवशी काय होतं, दुपारी मध्यान्हाच्या सुमाराला सावली पूर्णपणे नाहीशी होते, आपली सावली दिसत नाही. This event can only be seen in the region between the Tropic of Cancer, that is 23.5 degree north, and the Tropic of Capricorn, that is 23.5 degrees south. This event occurs in summer on different days in different places in this region. बघा, ही घटना फक्त कर्कवृत्त म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर ह्याच्या 23.5 डिग्री उत्तरेला आणि मकर वृत्तावर 23.5 डिग्री दक्षिण यांच्या दरम्यान जे प्रदेश आहेत या प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही घटना उन्हाळ्यातील वेगवेगळ्या दिवशी आपल्याला पाहायला मिळते. ओके, गॉट इट? ओके. ऑलवेज रिमेंबर अन एक्लिप्स इज अ नॅचरल फिनॉमिनन. नेहमी काय लक्षात ठेवायचं आहे, ग्रहण ही एक नैसर्गिक घटना आहे. आपण शिकलो की नाही आता, पृथ्वीच्या सावलीमुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्यामुळे चंद्राला ग्रहण लागतं आणि चंद्राची सावली सूर्यावर पडल्यामुळे सूर्यग्रहण होतं. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, ग्रहण ही एक नैसर्गिक घटना आहे. मेनी सुपरस्टिशन्स कनेक्टेड टू एक्लिप्सेस आर प्रिव्हेलंट इन द सोसायटी. आपल्या समाजामध्ये ग्रहणाबाबत अनेक अंधश्रद्धा मानल्या जातात आणि त्या रूढ झाल्या आहेत. इट इज नेसेसरी दॅट एव्हरीवन मेक्स एफर्ट्स टू रीड द सोसायटी ऑफ सुपरस्टिशियस बिलीफ. मग आपण लक्षात ठेवायचं आहे की आपण त्या दूर केल्या पाहिजे. ओके, गॉट इट? ओके. Okay, so I think we should stop over here. In the next lecture, we will be dealing with the question answer and then you can write them. Okay, for today there is no homework. First we will discuss the question answer and then you can write. So our next lecture will be based on the question answer for of lesson number 17. So everyone has to be prepared for that. About 8 questions are there, right? Yes. Okay. All the 8 questions should be learned to each and every student. Okay. Everyone is to be answered. Okay. So any doubts still here? It was quite interesting, right? Yes, it was. Okay. Okay. So if no doubts are there, you can leave. Bye bye. Bye, teacher. Thank you, teacher. Good night. Bye bye. Bye, Welcome. teacher. Shardul, the class is over. Please